चव महाराष्ट्राचीच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आज आपण पाच मसाला वापरून अजून एका पद्धतीने वांग, बटाटा, शेंगा, पापडी, टोमॅटो अशी मिक्स भाजी बघणार आहोत। ह्याचं साहित्य आता आपण बघूयात। जाड उभा चिरलेला बटाटा, त्याच पद्धतीने उभी चिरलेली वांगी, शेगव्याच्या 2 शेंगा त्याचे तुकडे करायचे, 100 ग्रॅम पर्यंत पापडीच्या शेंगा घ्यायच्या आहेत, 2 मध्यम आकाराचे कांदे, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, हळद आणि पाच मसाला, मीठ, गूळ, खवलेला नारळ, दाण्याचं कूट हे आपल्या आवडीनुसार आपण घ्यायचं आहे। एका छोट्या कुकरमध्ये तेल न गरम करता चक्क सर्व कापलेल्या भाज्या भरून घ्यायच्या आहेत। हे बघा मी कशा पद्धतीने भरते ते। आता त्यात आपण मीठ, हळद, 2 चमचे भरून पाच मसाला हे सर्व त्या भाज्यांना चांगलं लागेल असं मिक्स करून घ्यायचे। भाजी शिजण्यापुरतं त्यात पाणी घालायचंय। आता कुकरचं झाकण बंद करून गॅसवरती ठेवूयात। कुकरच्या 2 शिट्या काढायच्या आहेत। आता बघा त्या कुकरचं झाकण सुटलेलं आहे। मी सर्व ही शिजलेली जी भाजी आहे ती एका कढईमध्ये काढून घेते आणि पुन्हा एकदा आपण त्या कढईला गॅसवर ठेवूयात। तुम्ही बघत असाल भाजीला खूप सुंदर कलर आलाय बघा। मी आता त्यात ओला नारळ, थोडा दाण्याचा कूट, छोटा गुळाचा खडा घालून सर्व मिश्रण थोडं परतून घेऊया छानपैकी आणि कढईचं झाकण बंद करून 5 मिनिटासाठी भाजी पुन्हा एकदा गरम करायला ठेवूयात। आता 5 मिनिटांनी मी झाकण उघडून बघते। भाजीचा एकदम सुंदर सुगंध सुटला आहे आणि ही बघा आपली पाच मसाल्यातली मिक्स भाजी किती सुंदर दिसते। एकदम सोप्या पद्धतीने करता येण्यासारखी ही मिक्स भाजी आहे। मस्तपैकी वरून कोथिंबीर घालूया आणि गरमागरम भाकरी सोबत किंवा चपाती सोबत आपण खायला घेऊया। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे आम्हाला जरूर कळवा आणि तुम्हीही पाच मसाल्यातली भाजी नक्की करून बघा। चव महाराष्ट्राचीच्या अनेक रेसिपीज आपल्या मसाल्यापासून बनवलेल्या जाणून घेण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट्स मिळत राहतील। धन्यवाद।